गाणी टाकतो. हा मग तेच नाही तर तुम्ही कुठे देगावमध्येच राहता ना? किती एवढे कापायचे? एवढी आणि खाली करवायचं मधलं भाग आधी नीट पाडायला पाहिजे. हो पण एवढी कापायची का? नाही थोडी खाली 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 घ्या. परत एवढी कट करा एवढी अकल. एवढी कमी हा ओके ठीक आहे. किती आहे? आठवीला म्हणजे कसं पाहिजे ते? तेच तिला मागच्या वर्षी कापलं. म्हणजे कॅल्शियम कमी आणि ते सगळं पोषण केसाला लागतं ना. कॅल्शियम दिवसांदिवस
तसं.